मराठा समाजाच्या माता भगिनी व मुलींबद्दल आक्षेपार्ह वाक्य केल्याबद्दल नवनाथ वाघमारे आतापर्यंत विचारांची वैचारिक लढाई होती, ती वैचारिक पद्धतीने लढल्या गेली पाहिजे होती. पण तू आता माता भगिनी आणि मुलींपर्यंत गेला तर तू जिथे असेल तिथे सांग, आणि तिथे नवरे असेल ना त्यांना घेऊन ये आणि आम्हाला तुझा कॉन्टॅक्ट नंबर दे. तू एवढं होणे आम्हाला मारायच्या धक्क्याने हे करतो. कायदा सुव्यवस्था काही गोष्ट असते का नाही? तुला आत्ता लवकरात लवकर कायद्याचा दणका हा भेटणार. लवकरात लवकर याच्या जिथं पोलीस स्टेशन भेटेल तिथे याच्या विरुद्ध कंप्लेंट करा, याच्या नावाचे निषेध करा. महिलांच्या मान ठेवणं हे भारतीय प्रत्येक नागरिकाचं काम आहे. याच्या विरुद्ध प्रत्येक पोलीस स्टेशनला कंप्लेंट करा. आणि हा हाणामारीची भाषा करत असेल, तुझा मोबाईल नंबर, तुझे कॉन्टॅक्ट नंबर आम्हाला पाठव. तुला किती दादागिरी तुझ्यामध्ये आहे ते आम्ही आता बघतो. जय शिवराय.